कृष्णा टेक्सटाइल मार्केट होलसेल क्लॉथ मर्चंट। उत्साह आनंदाचा मनपसंत वस्त्र खरेदीचा। साड्या, ड्रेस मटेरियल, सुटिंग, शर्टिंग, नववार, टोपी टॉवेल, कुर्तीज, दिवान सेट, बेडशीट, पटियाला, दुलाई, शॉल, गालीचा, सतरंजी, उपरणे, तसेच असंख्य फॅन्सी डिझायनर साड्या। ठिकाण ऑरेंज कॉर्नर जवळ सह्याद्री कॉलेज समोर संगमनेर। संपर्क 98 81 17 00 28 आणि 94 62 14 74 11। गुजरात राज्यातील नानी दमण येथील खुनाच्या गुन्ह्यातील 8 महिन्यांपासून फरारी असलेल्या सराईत गुन्हेगाराला क्राईम ब्रांच युनिट 2 पथकानं शिताफीनं अटक केली आहे। नाशिक शहर आणि राज्याबाहेरील गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याप्रकरणीचे आदेश पोलीस आयुक्त दीपक पांडेय यांनी दिले होते। त्यानुसार पोलीस आयुक्त पांडेय, गुन्हे विशेष शाखेचे पोलीस उपायुक्त संग्रामसिंह निशानदार, सहाय्यक पोलीस आयुक्त समीर शेख, पोलीस निरीक्षक दिनेश बर्डेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्यामराव भोसले यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून नानी दमण येथील खुनाचा गुन्हा दाखल झालेला आरोपी जयराम श्रावण लोंढे, राहणार गांधीधाम देवळाली गाव नाशिक, याच्या प्रकरणी माहिती मिळाली। त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत खतेले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्यामराव भोसले, पोलीस हवालदार देवकिसन गायकर, शंकर काळे, राजेंद्र घुमरे, राजाराम वाघ, अन्सार सय्यद, पोलीस नाईक संजय ताजने, पोलीस शिपाई जयंत शिंदे आणि संतोष माळोदे यांनी सापळा रचून या आरोपीला ताब्यात घेतलंय, तर पुढील कारवाईसाठी गुजरातमधील नानी दमण पोलिसांच्या ताब्यात दिलंय। ही कामगिरी पोलीस आयुक्त दीपक पांडेय, पोलीस उपायुक्त संग्रामसिंग निशानदार, सहाय्यक पोलीस आयुक्त समीर शेख आणि पोलीस निरीक्षक दिनेश बर्डेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रीराम पवार, वसंत खतेले, पोलीस उपनिरीक्षक लोंढे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्यामराव भोसले यांच्या पथकानं केली। राजेश काजळे, सी न्यूज, मराठी, नाशिक।